आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांकडे महावितरणचे अधिकारी ठेकेदाराकडून दुर्लक्ष होत असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील 1.5 वर्षात तब्बल 7 कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांना सेवेत असताना प्राण गमवावे लागले. त्यांच्या सुरक्षेची कोणतीच काळजी घेतली जात नाही. त्यांच्या सुरक्षेबाबत हलगर्जीपणा झाल्यास गप्प बसणार नाही. प्रसंगी काम बंद सारखे हत्यार उगारावं लागेल असा सज्जड इशारा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत यांच्यासह माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांच्यासह महावितरणच्या ठेकेदाराला दिलाय. कुडाळ विभागातील कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांबाबत अधीक्षक अभियंत्यांच्या दालनात सोमवारी कामगार वर्गाची ठेकेदारांसमवेत बैठक घेण्यात आली. यावेळी विविध विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीला जावेद खातीब, शेखर गावकर, संदीप बांदेकर यांसह अन्य कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना धारेवर धरत ठेकेदारांवर वचक ठेवण्याची तुमची जबाबदारी आहे असं सुनावण्यात आलं. हे 7 झाले मयत, परंतु हे कामगार एवढे चांगले आहेत. तुम्हाला जेव्हा अपघात घडतो तेव्हा आपल्या खिशातले 1000 आणि 500 रुपये काढतात. नितीन सावंत म्हणून वारला 2011ला, आम्ही 5 लाख रुपये या लोकांनी दिले. किती? 5 लाख रुपये दिले. तशी तुम्हाला मदत आहे ना? तुमच्या लक्षात आला विषय? पहिले पोचले, पण नंतरच्या काळामध्ये आपल्या अकाउंटवर तुम्ही सगळ्यांना कळवा, दिवाळीला साहेब कळवतील. पैशाला हात लावायचा नाही, कुणी गुगल पे घ्यायचा नाही. जरा थांबा नको बोला नको. विषय असा झालाय, या पैशामुळे विषय होतो. तर जर ज्याचा अपघात घडतो त्याच्या घरात पैसे गेले पाहिजे होते. आज आमचे जेव्हा घटना घडते ना, की हे लोक सध्या सगळे तिथे पोहोचतात. तुम्ही असणार लांब बीम, आम्ही पोहोचतो. धनंजय पालेपाडला आम्ही 3 वेळा गेलो. इथल्या लोकांनी त्याला मदत केली. तनय सावंत म्हणून वारला, की त्यांचे वडील आहेत या इकडे. पैसे जर मनात आणले ना या लोकांनी तर कमीत कमी 3 लाख तर जमतील. पण खरोखर जो मयत झाला किंवा तर ह्या माणसाला 5 लाख रुपये पोचले पाहिजे होते. कारण आम्ही काय घेत नाही, तुम्हाला परत सांगतो, 15 वर्ष काय घेत नाही. ही सगळी टीम समाजसेवा आहे, समाजसेवेची टीम आहे. आमचा फोन तुम्हाला कधी येणार नाही आणि आम्हाला तुम्हाला भेटायचं नाही. आणि आम्हाला भेटायचं असेल, काय निर्णय घ्यायचा असेल तर AC साहेबांच्याच चेंबरला घ्यायचा. कुठलाही निर्णय. आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर नको, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला भेटत नाही. तुम्ही तुमचा धंदा करा, तुम्हाला 2 पैसे मिळू दे. तुम्ही पैसे घालताय, तुम्ही मेहनत करताय, मी पण धंद्यावाला आहे. हे माझं जाहीर वाक्य आहे. लक्षात आला विषय? आता जे पैसे जमलेले ते पैसे कुठे कुठे गेले, काय झाला, ह्या माणसाची तक्रार आहे. हे वडील तनय सावंतचे. आणि जे पैसे 20,000 रुपये एका ठिकाणी होते, असे कुठे कुठे पैसे जमा झाले. आम्हाला त्याच्यात जायचं नाही. परंतु जे पैसे अपघाताच्या माणसाचे आहेत त्याला 12 दिवसात पोचले पाहिजे होते. हे 1 वर्ष होऊन गेला, हे पैसे अजून त्याला पोचले नाही. मग आम्ही साठवून ठेवून असा विषय केला की हे कामगार आहेत ते सोयीचे पैसे देणारे आहेत, ते देतील. मी यांना विनंती आमच्या तुम्ही आणि आम्ही केली तर म्हणजे त्याच्या घरात ताबडतोब पैसे पोचतील. हा माझा उद्देश आहे. त्याच्यानंतर कोणीही पैसे जमवायचे नाही. आणि जे कामगार जमवतात त्यांचं मी खरंच पण मनापासून त्यांना आभार मानतो. या ठिकाणी हे आले आहेत ते समाजसेवक आहेत. समाजसेवक म्हणून आले, तुमच्याबरोबर नाही आलं. समाजसेवक म्हणून आम्ही या शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहणार एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्यांनी ह्या कामगारांना मनापासून सहकार्य करावं एवढीच माझी स्वतःची विनंती आहे. 15 वर्ष सांभाळत आणि कायमस्वरूपी आम्ही आमच्या जिल्ह्यासाठी भूमिपुत्र म्हणून आम्ही या लोकांच्या पाठीशी राहणार.
तर त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं आणि नाही. नियमात. फक्त नियमात. हा. एक दुसरी नाहीतर हे चालू गोष्ट देणार. इथे आम्ही 15 वर्ष पण नाही. बोलतो आता, ते काय म्हणत होते की 10,000 20,000 रुपये मागतात. हा ऐका तरी मी बोलतोय साहेब बोलतो जॉईनिंग साहेब जॉईनिंग देताना 15,000 10,000 रुपये घेतले गेले. माझ्याकडे पुरावे आहेत. आता देणार आहे साहेबांकडे. पुरावे देणार आहे साहेबांकडे जॉईनिंगला. आणि दर महिन्याला कामगारांच्या पगारातून 1,000 1,500 घ्यायचा नाही. 1 रुपया. बरोबर आहे. 1 रुपया घ्यायचा नाही. तुम्ही तुमचं काम चालवा. फक्त अपघात झाला काय ताबडतोब तुमचा माणूस पाहिजे. स्वतः तुम्ही इथे तुमचं ऑफिस पाहिजे. राव राणेने आता जे काही विषय मांडले त्याप्रमाणे त्यांना ती सोय पाहिजे. विमा कार्ड पाहिजे. पूर्ण सहकार्य मिळणार तुम्हाला. ड्रेस पाहिजे. विमा कार्ड पाहिजे. आयडी पाहिजे. पडल्यानंतर तात्काळ तुमचा माणूस त्याला हॉस्पिटल मध्ये घेऊन गेला पाहिजे. 15 वर्ष आम्ही स्वतः घेऊन जातो. मगाशी सांगितलं स्वतःचे पैसे घालून. आम्ही अधिकाऱ्यांशी भांडणार नाही. कामगार तुमचे, 7 अधिकाऱ्यांचे नाही. जण 1.5 वर्षात खलास झाले. त्यांना न्याय भेटला नाही. तुम्ही कालच्या पॉइंट मध्ये एक टाकले पगाराची स्लिप पाहिजे. हा पगाराची स्लिप पाहिजे. माझ्याकडे यायचं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.